प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर आज आपण हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक असे लाडू बघणार आहोत। हे लाडू बनवण्यासाठी वेळ फारच कमी लागतो, परंतु या लाडूंचं सेवन जर तुम्ही आयुष्यभर अधूनमधून केलं तर आयुष्यभर तुमचे हाडं मजबूत राहू शकतात। एवढी शक्ती या लाडूमध्ये आहे। इतके पौष्टिक हे लाडू बघू शकताय तुम्ही। एक लाडू सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते। बघा किती छान खुसखुशीत हे लाडू तयार होतात। खायला सुद्धा ते तेवढेच अप्रतिम लागतात। आणि या लाडूमध्ये आपण साखर गुळाचा वापर करत नाही आहोत। अगदी 1 चमचा तुपामध्ये हे लाडू तयार होणार आहेत। तर चला हे हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक असणारे लाडू कसे बनवायचे ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतली आहे। त्यामध्ये मी 1 वाटी तीळ घालत आहे। तर या लाडूमध्ये मी 1 वाटी तीळ वापरणार आहे। हे तीळ आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटं मीडियम टू लो गॅसवर खमंग खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी तळतळेपर्यंत। तर हिवाळ्यामध्ये तिळाचं सेवन करणं फार फायदेकारक असतं। तिळामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, फायबर, व्हिटॅमिन बी, फॉस्फरस, आयर्न असतं। त्याचप्रमाणे मॅग्नेशियम, कॅल्शियम, कॉपर, झिंक आणि सोबत ओमेगा 3, ओमेगा 6 आणि ओमेगा 9 हे फॅटी ॲसिडसुद्धा असतात। त्यामुळे स्किनचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि मधुमेह नियंत्रणातसुद्धा तीळ फार फायदेकारक आहेत। त्याचबरोबर हाडांच्या मजबूतीसाठी, ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी सुद्धा तीळ आपल्याला फार फायदेकारक आहेत। आणि हिवाळ्यात जर आपण तिळाचं सेवन केलं तर मेंदूची ताकदसुद्धा वाढायला मदत होते आणि स्मरणशक्ती कमजोर होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो येत नाही। तर एवढे सगळे या तिळाचे फायदे आहेत। त्यामुळे मी या रेसिपीमध्ये तिळाचा आवर्जून उपयोग करत आहे। तर एक 4 ते 5 मिनिटांनंतर बघा तीळ छान तळतळायला लागले आहेत, छान भाजून झालेले आहेत। आता एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया। तर या लाडूंमध्ये दुसरा पौष्टिक पदार्थ आपण वापरत आहोत मखने। याला हिंदीमध्ये मखाने सुद्धा म्हणतात। तर कमळासारख्या दिसणाऱ्या पानवनस्पतीच्या ह्या बियांच्या लाह्या आहेत आणि ह्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला खूप हितकारक आहेत। तर इथे मी हे मखने साधारण 3 वाटी घेतलेले आहेत। ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने मी हे 3 वाट्या मखाने घेतले। आता मखाण्यांचे फायदेसुद्धा इथे मी तुम्हाला सांगणार आहे। तर सगळ्यांनाच या मखाण्यांबद्दल माहिती असते असं नाही, परंतु हळूहळू सर्वच दूर मखाणे आता वापरले जात आहे। तर हे मखाणे आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटं अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। तर मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नीज असतं। त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स, फायबर आणि प्रोटीन्ससुद्धा खूप प्रमाणात असतात आणि विशेष म्हणजे यामध्ये 0 कॅलरीज असतात। मेंदू विकारामध्ये अतिशय लाभकारक आहेत। सांधेदुखी जर तुम्हाला असेल तर सांधेदुखीची तीव्रतासुद्धा हे मखाणे कमी करतात आणि वातदोषातसुद्धा खूप आराम मिळतो मखाण्यांमुळे। तर ज्यांना किडनीचे त्रास आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा किडनीची कार्यक्षमता वाढण्यासाठी या मखाण्यांचं सेवन करणं फार फायदेकारक आहे। शिवाय गरोदरपणात महिलांना जो थकवा, अशक्तपणा येतो तो सुद्धा या मखाण्यांमुळे दूर करता येतो। हाडांच्या मजबूतीसाठी, हृदय स्वस्थ ठेवण्यासाठी आणि मधुमेहींसाठी सुद्धा खूप फायदेकारक आहेत, कारण यामध्ये साखरचं प्रमाण अगदी 0 असतं। तर असे हे इतके फायदेकारक मखाने, सर्व फायदे मी इथे तुम्हाला सर्व घटकांचे सांगत आहे। त्यामुळे कदाचित व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु हे लाडू आपण आवर्जून का खावे यासाठी मी हे फायदे सांगत आहे। तर साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर मखाने छान असे भाजून झालेले आहेत। अगदी हाताने तोडून बघितलं तर लगेच चुरा होतो आहे, म्हणजे हे मखाने छान भाजून झालेले आहेत असं समजायचं। आता हे मखाने आपण एका ताटामध्ये काढून घेऊया। बघा तोपर्यंत तीळ आता थंड झालेले आहेत। तर तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान अशी रवाळ पावडर तिळाची बनवून घ्यायची आहे। तर मिक्सरच्या डाव्या साईडला जे बटन असतं पल्स मोडचं, त्यावर चालू बंद करत या प्रकारे पावडर बनवून घ्यायची आहे। त्याचबरोबर आपल्याला मखानेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पावडर मखाण्यांची सुद्धा बनवून घ्यायची आहे। या पद्धतीने बघा या लाडूंमध्ये तिसरा पौष्टिक पदार्थ इथे मी वापरत आहे खजूर। हे ओले खजूर आहेत। तर याला सीडलेस खजूरसुद्धा म्हणतात। या प्रकारे याचं पॉकेट मार्केटमध्ये आपल्याला मिळून जातं। तर इथे एवढ्या प्रमाणासाठी मी 1 वाटी खजूर घेतलेले आहेत। आवडीनुसार थोडे खजूर आपण कमी गोड हवं असेल तर कमीही घेऊ शकता। आता हे खजूर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि साधारण 1 वाटी पाणी घालून आपल्याला हे छान ग्राइंड करून घ्यायचे आहे।
अगदी छान अशी पातळ पेस्ट व्हायला हवी आणि यामध्ये खजूरचे तुकडे राहायला नकोत। बघा याप्रमाणे पातळ अशी पेस्ट खजूरची करून घ्यायची आहे, छान अशी बारीक। यामध्ये एकही खजूरचा तुकडा शिल्लक राहिलेला नाही। आता ही खजूरची पेस्ट आपल्याला एका पॅनमध्ये घालायची आहे आणि ही पॅन आपण गॅसवर ठेवूया आणि गॅस ऑन करून यामध्ये आपल्याला आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि मीडियम गॅसवर ही छान आपल्याला कोरडी बनवून घ्यायची आहे। तर या लाडूमध्ये आपण साखर गूळ न वापरता पौष्टिक अशी खजूर वापरणार आहोत आणि लाडूला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी आणि लाडू मऊसूत होण्यासाठी आपल्याला या प्रकारे खजूरमध्ये थोडंसं पाणी घालून आणि त्यानंतर ही यातला पाण्याचा पूर्ण अंश निघेपर्यंत परतत राहायची आहे। तर आता थोडं खजूरच्या फायद्यांविषयी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे। खजूरमध्येही भरपूर प्रमाणात कॅल्शियम, सोडियम सारखे घटक तर असतातच, सोबत यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स, व्हिटॅमिन सी, कार्बोहायड्रेट, आयर्न आणि डायटरी फायबर्स असतात आणि फॅटी ॲसिडसुद्धा असते। तर खजूरच्या सेवनामुळे भरपूर रोगांपासून आपल्याला रक्षण करता येते स्वतःचं, हाडे मजबूत होतात आणि दररोज जर आपण नियमित खजूरचं सेवन केलं तर दिवसभर आपल्याला ऊर्जा टिकवून ठेवता येते, म्हणजे थकवा येत नाही। आता या पेस्टमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे। तर साजूक तूप व्यवस्थित आपण पेस्टमध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे लाडूची चवसुद्धा खूप छान येईल आणि लाडू मऊसूत बनायला मदत होईल। तर या प्रकारे आपण साधारण 5 ते 7 मिनटं आणखी परतत राहूया। तर ही खजूर आपली इम्युनिटी सिस्टम मजबूत करते, यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात सुद्धा ही फार फायदेकारक आहे। सोबत ॲनिमिया दूर करून केसांसाठी फार उपयुक्त आहे। तर बघा अशा पद्धतीने आपली ही खजूरची पेस्ट बऱ्यापैकी आता ही घट्ट होत आलेली आहे। तरी साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण आणखी परतत राहायचं आहे। बघा या पद्धतीने खजूरच्या पेस्टचा गोळा व्हायला हवा आणि अगदी चमच्याला ती बिलगुन येत आहे इथपर्यंत आपण ती परतून घेतली। आता यामध्येच आपल्याला तिळाची आणि मखाण्याची जी पावडर आपण करून घेतलेली आहे ती सुद्धा घालायची आहे। तर यावेळी इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि चमच्याने हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। तर यावेळी आपण हाताने मिक्स करायचा प्रयत्न करायचा नाही, कारण हे खूप गरम आहे। बघा जेवढं शक्य होईल तेवढं आपण चमच्याने आता हे मिक्स करून घेतलेलं आहे। आता मिश्रण थोडं थंड झालं आहे, त्यामुळे हाताने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे। जर चटके लागत असतील तर थोड्या वेळानेही केलं तरी चालेल। आता या मिश्रणामध्ये मी इथे अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घातलेली आहे। तर वेलदोड हे फक्त फ्लेवरसाठीच वापरत नसून याचे औषधी गुणधर्मसुद्धा खूप आहेत। यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, व्हिटॅमिन सी, आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम, फायबर्स असतात। केसांसाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे। तर बघा हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे। आता आपण याचे हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे आहेत। लाडू लगेच वळले जातात, बघू शकताय। या पद्धतीने इथे आपल्याला हवे तसे छोट्या मोठ्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत। बघा इथे तयार झालेला आहे आपला छान असा हेल्दी लाडू। हिवाळ्यामध्ये जो आपण आवर्जून खाल्ला पाहिजे। अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू फार प्रभावी आहेत आणि आपल्या आहारामध्ये याचा समावेश आवर्जून करावा। तर लहान मुलेसुद्धा खजूर खाण्याचे टाळतात। तर या पद्धतीने आपण लाडू बनवून जर त्यांना दिले तर ते लाडूसुद्धा आवडीने खातील आणि आरोग्याचे प्रॉब्लेमसुद्धा लहानांपासून मोठ्यांचे सर्वांचेच दूर होतील। तर अशा पद्धतीने आपला एक लाडू तयार झालेला आहे। उर्वरित मिश्रणाचे सुद्धा असेच लाडू बनवून घेऊया। तर इतके हे पौष्टिक लाडू आपल्या आहारात समाविष्ट करणे फार गरजेचे आहे। अगदी विकतच्या कॅल्शियमच्या गोळ्या खाण्यापेक्षा नॅचरलीच या पदार्थांमधून आपल्याला कॅल्शियमचा पुरवठा होतो आणि खूप सारे फायदे या सर्व पदार्थांचे आहेत। त्यामुळे आवर्जून आपण या हिवाळ्यात किंवा वर्षभरही या लाडूंचं अधूनमधून सेवन केलं तर नक्कीच आयुष्यभर आपले हाडं मजबूत राहतील। तर अशा प्रकारे एवढ्या मिश्रणामध्ये माझे 7 लाडू तयार झालेले आहेत। तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तर या अगोदरसुद्धा हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, उडीद डाळीचे लाडू यासारख्या रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत। त्यासुद्धा चॅनल लोगोवर क्लिक करून नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा नक्की करा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये। धन्यवाद।